नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. अखेर ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई. पेडणेत रेल्वे बोगद्यातलं पाणी काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू. आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व पात्र महिलांनी घ्यावा, जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. मात्र सुशोभीकरणात प्रवेशद्वारावरच रेल्वे टर्मिनसऐवजी सावंतवाडी रोड असा बोर्ड लावल्याने नवा वाद निर्माण झालाय. या प्रकाराबद्दल कोकण रेल्वे प्रवासी संघटना आक्रमक झाली असून याबद्दल निषेधही नोंदवला आहे. गेली 9 वर्ष हा प्रश्न धुळखात पडल्यानं शासनासह रेल्वे प्रशासनाला सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हे पाप कुणाचं असा खडा सवाल विचारायची दुर्दैवी वेळ सावंतवाडीकरांवरती आली आहे. माजी केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालेलं असताना टर्मिनस काही अद्यापपर्यंत पूर्णत्वास आलं नाही. नुकतंच सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातून कोकणातील रेल्वे स्थानकांचं रुपडं पालटण्याची मोहीम हाती घेण्यात आली. त्यात सावंतवाडीचाही चेहरा मोहरा बदलून टाकण्याचं काम रवींद्र चव्हाण यांनी केलं. मात्र संबंधित विभागानं सुशोभीकरणादरम्यान टर्मिनसऐवजी सावंतवाडी रोड अशी पाटी लावल्यानं कोकण रेल्वे प्रवासी संघटना आक्रमक झाली आहे. संघटनेकडून सावंतवाडी रेल्वे टर्मिनस भूमिपूजनाचा फोटो शेअर करत सरकारला टर्मिनसची आठवण करून दिली आहे. सावंतवाडी रोड हा बोर्ड त्वरित हटवून सावंतवाडी टर्मिनस असा बोर्ड लावावा अशी मागणी संघटनेनं केली आहे. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन 9 वर्षांपूर्वी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत व तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते झालं होतं. मात्र रखडलेलं हे काम आजतागायत पूर्ण झालं नाही. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं याबाबत कित्येकदा आवाज उठवला, मात्र आश्वासनांशिवाय काहीच हाती लागलं नाही. आता तर स्थानकाच्या नावातून टर्मिनसचा शब्द हटवण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे भूमिपूजनाचा फोटोच कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून शेअर करत सरकारला टर्मिनसची आठवण करून दिली आहे. नुकतंच कोकण रेल्वे प्रवासी संघटनेकडून टर्मिनससाठी उपोषण आंदोलन छेडण्यात आलं होतं. यावेळी माजी आमदार राजन तेली यांनी पुढाकार घेत माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांचं याकडे लक्ष वेधलं होतं. राणेंनी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची भेट घालून देतो या दिलेल्या आश्वासनांती हे आंदोलन स्थगित झालं. मात्र त्यानंतरही सावंतवाडीकरांच्या हाती अद्याप काही लागलं नाही. उलट उघड्या डोळ्यांनी सावंतवाडी रोड ही आकर्षक पाटी बघण्याची वेळ आली आहे. विनायक गावास, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेच्या उपोषणाच्या इशाऱ्यानंतर आरटीओ विभागाला जाग आली आहे. फोंडा गटातून ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या ट्रकवरती कारवाई करण्यास प्रशासनानं सुरुवात केली आहे. ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेच्या उपोषणाच्या इशाऱ्यानंतर आरटीओ विभागाला जाग आली. मंगळवारी फोंडा घाटातून ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई प्रशासनानं सुरू केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून परजिल्ह्यासह राज्यात मोठ्या प्रमाणात खनिज वाहतूक होते. परजिल्ह्यातील वाहतूकदारांकडून ओव्हरलोड वाहतूक होत आहे. त्यामुळे स्थानिक वाहतूकदार अडचणीत आले आहेत. गाडी भाडे परवडत नसल्यानं जिल्ह्यातील अनेक वाहतूकदारांनी वाहतूक करणं थांबवलं होतं. गेल्या 2-3 महिन्यापासून हे ट्रक उभे आहेत. त्यामुळे स्थानिक ट्रक वाहतूकदारांनी जिल्हा प्रशासनाकडे ओव्हरलोड वाहतुकीसंदर्भात अनेक तक्रारी केल्या होत्या. मात्र ठोस कारवाई होत नव्हती. अखेर ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेनं याविरोधात आवाज उठवला. ओव्हरलोडवरती कारवाई व्हावी याकरता उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानंतर काल सायंकाळी आरटीओ कडून प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात झाली. फोंडा घाट मंगळवारी अवजड वाहतुकीसाठी बंद होता. त्यामुळे अनेक ट्रक फोंडा बाजारपेठेच्या अलीकडेच थांबले होते. तेथे उभे असलेल्या ट्रकची आरटीओ कडून तपासणी करण्यात आली. यातील काही ट्रक वजन तपासणीसाठी कणकवली येथे नेण्यात आले. काही ट्रक चालक गाड्यांमध्ये उपलब्धच नव्हते. त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई तुर्तास टळण्याची शक्यता आहे. आता ओव्हरलोड वाहतूक करून शासनाचा महसूल बुडवणाऱ्या या वाहतूकदारांवर प्रशासन नेमकी काय व किती दिवस कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिंधुदुर्ग जिल्हा ट्रक युनियनचे सर्व पदाधिकारी गिरीधर राव राणे, आमचे वालावकर, सुभाष मोरिये आणि सबनीस आणि सर्वजण या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. गेल्या 30 तारखेला आम्ही परिवहन विभागाला असं एक पत्र दिलं होतं की बाबा या ओव्हरलोडच्या बाबतीत तुम्ही लक्ष घाला, नाहीतर आम्ही या ठिकाणी आंबोली घाटामध्ये प्लस फोंडा आणि उंबर्डे म्हणजे वैभववाडीच्या या ठिकाणी आम्ही साखळी उपोषणाला बसणार आहोत अशा प्रकारचं निवेदन दिलं होतं. परंतु गेल्या 2 दिवसामध्ये अतिवृष्टीच्या कारणामुळे आम्ही आमचं ते उपोषण स्थगित केलं होतं. स्थगित केल्यानंतर दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 घाटापैकी जो एक घाट आमचा चालू होता तो कालपासून या अतिवृष्टीमुळे अचानक बंद झालेला आहे. आणि बंद झाल्यामुळे ही जी वाहतूक होणारी आहे ती या ठिकाणी थांबली.
थांबली म्हणून चौकशी केली. इथल्या काही ट्रक आमच्या वाहतूकदारांनी फोन केले की बाबा अशा गाड्या थांबलेल्या आहेत तर तुम्ही त्या गाड्यांच्या किती ओव्हरलोड आहेत काय आहे ते तुम्ही तपासणी का करत नाही. म्हणून आम्ही परिवहन विभागाला सांगून या ठिकाणी आता परिवहन विभागाचे इन्स्पेक्टर 2 जण स्क्वॉड या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी जी गाडी ओव्हरलोड असेल त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई केली जाईल. हे करण्याच्या पाठीमागे कारण एकच आहे की या जिल्ह्यातला गाडीवाला 12 टायर आणि 14 टायर गाड्या घेऊन फिरत नाही. या जिल्ह्यातला गाडीवाला 6 टायर गाडीने आपलं काम करतो आणि तो ओव्हरलोड भरायच्या मागे कधी नसतो, कारण गाडी हा त्याचं जीवन आहे. तो त्या गाडीवर आपल्या सगळ्या कुटुंबाला पोचतो आणि त्या कुटुंबाला पोचत असताना गाडीला सुद्धा तो घरातील एक सदस्य याप्रमाणे मानतो. परंतु हे जे राज्यातल्या काही वाहतूकदार वाहनं घेऊन या ठिकाणी येतात आणि त्या गाडीच्या भारमान क्षमतेच्या डबल म्हणजे 30 टनाच्या गाडीमध्ये 50 टन माल ओव्हरलोड या ठिकाणी घेऊन जातात आणि याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि तो आळा बसत असताना आमच्या सुद्धा वाहनधारकांना त्या ठिकाणी ते काम करायला या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी वेळोवेळी आम्ही परिवहन विभाग आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना हे सांगत असतो. दुर्दैवाची बाब अशी आहे की गेल्या 2 दिवसापासून हा पाऊस भरपूर पडत आहे आणि त्या भरपूर पाऊस पडत असल्या कारणाने आम्ही या ठिकाणीच आमचा तंबू ताणायचं आमचं हे झालेलं आहे आणि आम्ही 1-2 दिवसामध्ये तसं आम्ही यांना कळवलेलं आहे की 2 दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही तंबू ताणून बेमुदत साखळी उपोषणाला बसणार आहोत. आणि वाहनधारकांना विनंती आहे, या जिल्ह्यातील असतील ना तर जिल्ह्याबाहेरील असतील, तुम्ही तुमची वाहने ही भारमान क्षमतेपेक्षा जादा भरून जाऊ नये. जे काय भारमान क्षमता तुमची असेल, मग 12 टनाची असेल, 20 टनाची असेल, 25 टनाची असेल किंवा 30 टनाची असेल, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या गाड्या भरून घेऊन जायच्या आहेत. नाहीतर तुमच्यावर ही दंडात्मक कारवाई परिवहन विभागामार्फत होणारच. या ठिकाणी जे ट्रक उभे आहेत त्यांचे वाहन चालक आहेत ते या ठिकाणी इथे थांबलेले नाहीत. त्यांनी आपल्या गाड्यांना दरवाजे बंद करून ते कुठेतरी असं त्यांना कळलं की बाबा इथे येत आहेत कोणतरी, म्हणून ते कुठेतरी बाहेर गेलेले आहेत. याचा अर्थ ते आमच्या नजरेतून किंवा परिवहन विभागाच्या नजरेतून ते चुकणार नाहीत, कारण याचा सगळा त्यांनी व्हिडिओ करून घेतलेला आहे. या गाड्या जरी आज उद्या जरी इथून निघून गेल्या विदाऊट दंडात्मक कारवाई न होता तरी पण त्या कधीतरी येतील, त्यावेळी त्या गाड्या आपल्या या ठिकाणी सापडतील. पेडणेतील रेल्वे बोगद्यात पाणी काढण्यासाठी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. देखिए, इस पूरे कार्य में इस टनल के अंदर 100 से अधिक मजदूर लगे हैं और उनके 20 से 25 सुपरवाइजर्स हैं और हमारे चीफ इंजीनियर तक लेवल के अधिकारी अंदर मौजूद हैं. इसके अलावा हमारे कुछ कंसल्टेंट्स हैं टनल के, वो मौजूद हैं और कुछ हमारे एक इंटरनेशनल कंसल्टेंट हैं, वो भी थोड़ी देर में पहुंचेंगे. हम सभी लोग मिलकर के इस कार्य को कर रहे हैं. मुझे पूरी उम्मीद है कि ये जो पानी का बहाव है जो नीचे से आ रहा है, इसको हम लोग सायंकाल 7-8 बजे तक रोकने का पूरा प्रयास करेंगे. लोकसंख्या दिनी डॉक्टर सई धुरी यांनी जन्ममृत्यू दराबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. 11 जुलै 2024 या दिवसाचं घोषवाक्य यावर्षी ओळख नव्या विकाची, कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची. या घोषवाक्यामध्येच आपल्याला लक्षात येतं की यावर्षीचं त्यांचं मूळ उद्देश आहे की कुटुंब नियोजन जबाबदारी प्रत्येक दाम्पत्याची, म्हणजे ह्याच्यावर आपण कुटुंब नियोजन पद्धतीवर जास्त त्यांनी भर दिलेला आहे. आता आपण बघतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोकसंख्या किती आहे, काय आहे आपल्याला माहीत आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचं असं सांगण्यात येतं की आपला जिल्हा जो आहे हा सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. तर त्यामध्ये आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे लोकसंख्या वाढीचा निगेटिव्ह आहे. घनता पण आपली कमी आहे, म्हणजे आपण डेन्सिटी जे म्हणतो ती पण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कमी आहे. निव्वळ जन्म प्रमाण जे आहे ते 7.73 आहे. निव्वळ मृत्यू प्रमाण 5, अर्भक मृत्यू प्रमाण 9.37 आणि एकूण प्रसूतीच्या 100% प्रसूती या आपल्या संस्थात्मक प्रसूती आहेत. हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आता यामध्ये पुढची माहिती अशी आहे की कुटुंब नियोजन कार्यक्रम जो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याबद्दल थोडीशी माहिती देते मी. तर एप्रिल 2024 मध्ये म्हणजे 1 एप्रिल 2024 ते 31 एप्रिल 2024 आपण जो हेडकाउंट सर्वे करतो तर त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 15 ते 49 वयोगट जो आहे त्यामध्ये एकूण
जननक्षम जोडपी म्हणजे एलिजिबल कपल जे आपण म्हणतो ते 89,455 आहेत. तर त्यापैकी 40,826 जी जोडपी आहेत, तर ती जी जोडपी आहे ती कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेने संरक्षित झालेली आहे. म्हणजे कुटुंब नियोजनच्या शस्त्रक्रिया त्यामध्ये पार पडलेल्या आहेत. तर त्यामध्ये त्याची फोड अशी आहे की 14,136 जोडपी या तांबी निरोध किंवा तोंडावाटे घ्यावयाच्या ज्या गोळ्या म्हणजे ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आपण जे म्हणतो त्यांनी आपण संरक्षित आहेत ती जोडपी. आणि उर्वरित जी 34,493 जी जोडपी आहे ती असंरक्षित म्हणजे कुटुंब नियोजनाची कोणती पद्धत न वापरणारी आहे. त्यामध्ये वंध्यत्व असणारी नवविवाहित जोडपी आहे, सध्या गरोदर असलेली जोडपी, ती पण त्यांना आपण कुटुंब नियोजनाचा त्यांच्यापर्यंत कुटुंब नियोजनाचं पोचलेलं नाहीये अशी ती जोडपी आहेत. तर ह्या अन्न जोडप्यांना जे आपण आता 3 जे बोललो त्या अन्न जोडप्यांना आपल्याला संरक्षित करणे हेच आपलं या सध्याच्या ह्याचं उद्दिष्ट आहे. आता खालचा जो कॉलम आहे त्यामध्ये आपण 2016 पासून ते 2024 पर्यंत आपण मागील 7 ते 8 वर्षात किती शस्त्रक्रिया आपल्याकडे कुटुंब कल्याण कार्यक्रमाअंतर्गत झाल्या त्याबाबत आपण बोलतो आहे. तर यावर्षी आपण पहिल्यांदा आपण मागच्या वर्षीचं बोलूयात म्हणजे 2022-23 मध्ये एकूण शस्त्रक्रिया आपल्या 1,699 झालेल्या आहेत आणि उद्दिष्ट आपलं मागच्या वर्षीचं जे होतं ते 2,874 होतं. म्हणजे या उद्दिष्टाच्या अगेन्स्ट आपल्या जवळजवळ 59% आपलं काम झालेलं आहे. आणि पुरुष शस्त्रक्रिया ज्याचं उद्दिष्ट आपलं 239 होतं त्यापैकी फक्त 11 शस्त्रक्रिया ह्याच्यामध्ये आपल्या झालेल्या आहेत. म्हणजे 4.6 म्हणजे 5% आपलं काम त्याच्यामध्ये झालेलं आहे. आणि 23-24 मध्ये म्हणजे एकूण शस्त्रक्रियेचं उद्दिष्ट जे आपलं 2,874 होतं ते उद्दिष्ट आपल्याला राज्यस्तरावरनं कमी करून आलेलं आहे. म्हणजे आपल्या लोकसंख्येच्या मानाने ते उद्दिष्ट जास्त होतं 2,874 ते थोडंसं कमी करून आपल्याला आले आणि 1900 आपलं उद्दिष्ट आहे 23-24च्या ह्याच्यामध्ये. आणि त्यापैकी 1,199 शस्त्रक्रिया आपल्या 23-24 मध्ये पार पडल्या म्हणजे एकूण 63% आपलं काम झालेलं आहे त्याच्यामध्ये. आणि पुरुष शस्त्रक्रिया ज्या मागच्या वर्षी म्हणजे 22-23 मध्ये ज्या 11 शस्त्रक्रिया झाल्या होत्या त्याच्यात एक थोडीशी 6-7 शस्त्रक्रियेची वाढ होऊन या 23-24 मध्ये एकूण 17 शस्त्रक्रिया आपल्या पार पडलेल्या आहेत. आपण नेहमी बोलतो की आपल्याकडे स्त्री शस्त्रक्रियेचं प्रमाण चांगलं आहे पण त्या मानाने आपल्याकडे पुरुष शस्त्रक्रियेचं प्रमाण कमी आहे. तरी पण आमच्याकडनं बऱ्यापैकी खूप चांगले प्रयत्न सुरू असतात आणि दरवर्षी आपला हा आकडा बऱ्यापैकी चांगला वाढतो आहे आणि हा आपण आकडा वाढण्याकडे आपला जास्त कल असणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2 पंधरवडा साजरे करतो. पहिला पंधरवडा जो आहे तो आहे दाम्पत्य संपर्क पंधरवडा. तर ह्याच्यामध्ये दिनांक 27 जून 2024 ते 10 जुलै 2024 या कालावधीत आपण हा दाम्पत्य संपर्क पंधरवडा आपण राबवण्यात आलेला होता आपल्या जिल्ह्यामध्ये. तर या कालावधीमध्ये आपण काय करतो कार्यवाही तर सर्व आपले आरोग्य कर्मचारी असतील, आशा स्वयंसेविका असतील, त्यांच्या कार्यक्षेत्रातील योग्य जी जोडपी आहेत त्यांना भेट द्यायची आपल्याला. म्हणजे जी 15 ते 49 वयोगटातली जी आहेत त्यांना आपण भेट देतो आणि त्यांना सर्व कुटुंब नियोजन ज्या पद्धती आहेत त्याची आपण त्यांना माहिती देतो आणि सर्व साधनांची पण माहिती देतो की ते काय करू शकतात. म्हणजे कोणाला कॉपरेटिव्ह बसवायची असते, कोणाला तोंडावाटे गोळ्या घ्यायच्या असतात, कोण निरोधचा वापर करतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना घरोघरी जाऊन गृहभेटी देऊन या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतो आणि आपण त्यांना प्रवृत्त करतो की तुम्ही त्या गोष्टी वापरा. प्रवृत्त करतो आणि त्या प्रवृत्त ज्या आशा स्वयंसेविका असतात त्यांना आपण वेगळं मानधन पण ह्याच्यासाठी देतो की कुटुंब नियोजन पद्धत समजा एखादी त्यांनी सांगितली त्या जोडप्याला आणि प्रवृत्त केलं आणि ती पद्धत त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये अवलंबली तर ते त्यासाठी आपण त्यांना वेगळा इन्सेंटिव्ह पण देतो. तर हा झाला दाम्पत्य संपर्क पंधरवडा. दुसरा आहे तो लोकसंख्या स्थिरता पंधरवडा. तर ह्याच्यामध्ये जो आपला उद्यापासून सुरू होतो 11 जुलै 2024 ते 24 जुलै. शिक्षक भारतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी सिंधुदुर्ग नगरी येथे आंदोलन केलं आहे. ज्या
कामासाठी आम्हाला शासन आम्हाला जो पगार देतो त्या विद्यार्थ्यांसाठी आम्हाला ज्ञानदानाचं काम करायला द्या अशी आज आग्रही मागणी करतोय की एक तुम्ही प्रायोगिक तत्वावर जिल्हा परिषदेचा एक टाइम बॉन्ड ठरवा किंवा एक प्रायोगिक तत्वावर जिल्हा परिषदेने ठरवायचं किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एक प्रयोग म्हणून या ठिकाणी फक्त ऑनलाईनची जी कामं असतील प्रशासकीय कामं असतील ती महिन्यातून एकच दिवस सगळे शिक्षक करतील त्या दिवशी करतील आणि बाकीचे जे काम शालेय कामकाजे दिवस असतील 20 असतील 22 असतील त्या दिवशी शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या समोर राहील विद्यार्थ्यांना सर्वांगीण शिक्षण देण्याचं काम करेल परंतु हे प्रशासन कधीही त्याकडे डोळेझाक करते कामं पण नाहीत आणि विद्यार्थ्यांचं पण या ठिकाणी नुकसान या ठिकाणी हे प्रशासन जबाबदार आहे या सगळ्या गोष्टीला आमचा आरोप आहे की हे प्रशासन जबाबदार आहे प्रशासन विद्यार्थ्यांच्या हिताकडे लक्ष देत नाही गोरगरिबांची मुलं या ठिकाणी शाळेमध्ये येतात याचं प्रशासनाला काही देणं घेणं नाही त्यामुळे आजही आमची प्रशासनाकडे मागणी आहे की आपण या ठिकाणी आमच्या विनंतीचा मान या ठिकाणी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा तुम्ही तात्पर्याने विचार करा आम्ही ज्या या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आम्ही आपल्या समोर ठेवलेल्या आहेत आणि ज्या प्रशासनाकडून वर्षानुवर्ष भिडेपणाने या ठिकाणी भिडेपणा होत आहे प्रश्न चर्चा करून कधी सुटत नाही म्हणून आज शिक्षक भारतीला या ठिकाणी रस्त्यावर उतरायची पाळी आली 5-6 वेळा त्यांची भेट घेतली गेले 2 वर्ष आम्ही त्यांच्याकडे प्रश्न मांडत आहोत प्रश्नासंदर्भात चर्चा करत आहोत प्रश्न उत्तर काय कार्यवाही सुरू आहे आपण वरिष्ठ वेतन श्रेणीचे प्रस्ताव गेल्या वर्षी पाठवले 1.5 वर्ष झाली अजूनही शिवसाहेबांची त्याच्यावर सही झालेली आहे म्हणजे एवढा भोंगळ कारभार या प्रकल्पात सुरू आहे त्याला अर्थ आहे की आता या ठिकाणी समांतर आरक्षणाचे 40 शिक्षक या ठिकाणी त्यांचं समुपदेशन झालेलं आहे त्यांना शाळा दिलेली आहे परंतु आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला नियुक्तीचे आदेश देऊन परंतु आता आचारसंहिता 15 दिवस झाले तरी त्या शिक्षकांना या ठिकाणी आदेश अजूनही दिले नाही ही मागणी आम्ही आज त्या ठिकाणी केली म्हणजे 40 शिक्षक म्हणजे 40 शाळेवर जर शिक्षक गेले तर त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणधर्माचं काम ते शाळेमध्ये गेल्यानंतर करतील आज जवळजवळ 15-16% आजही सांगतात की आमच्याकडे जागा रिक्त आहे आंतरजिल्हा बदली होऊन जे शिक्षक आमची पहिली मागणी या ठिकाणी आम्ही ठेवली की 147 शिक्षक आज आंतरजिल्हा बदली होऊन या जिल्ह्यामध्ये कार्यमुक्तीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत वारंवार सांगतायत की पहिली भरती झाल्यानंतर आम्ही त्या शिक्षकांना कार्यमुक्त करू आता दुसरी भरती 206ची दुसरी भरती आता या ठिकाणी व्हायला आलेली आहे त्या भरतीमध्ये आपण तुम्ही कार्यमुक्त करा त्या शिक्षकांना त्यांना त्यांच्या स्वजिल्ह्यामध्ये जाऊ दे बरेच वर्ष या ठिकाणी त्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्ञानदानाचं काम गुणवत्ता राखण्याचं काम सिंधुदुर्ग जिल्ह्याची गुणवत्ता राखण्याचं काम त्यांनी या ठिकाणी प्रामाणिकपणे केलेलं आहे या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे घडवण्याचं या ठिकाणी काम केलेलं असताना आज जर त्यांना स्वजिल्ह्यामध्ये जाण्याची जर त्यांची जर शासनाच्या माध्यमातून सोय झाली असेल तर आपण त्याच्यामध्ये अडकाठी का करता त्यामुळे आज आमच्या या आंदोलनाच्या वतीने मागणी आहे की त्यांना तात्काळ कोणत्याही प्रकारची 20 तारीखपर्यंत त्यांची कागदपत्र पडताळून या ठिकाणी त्यानंतर त्यांना कार्यमुक्त करावं अशा पद्धतीचे प्रशासनाचं धोरण सुरू आहे परंतु आज आंदोलनाच्या निमित्तानं आज प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की या ठिकाणी आजच्या 2 दिवसामध्ये त्यांची कागदपत्राची पडताळणी करून 4 दिवसामध्ये त्यांची कार्यमुक्ती या ठिकाणी झाली पाहिजे कारण 206 शिक्षक या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि यांना कार्यमुक्ती झाल्यानंतर जी 21 मेला जी तुम्ही या ठिकाणी जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया राबवलेली आहे जवळजवळ 126 जिल्हांतर्गत बदल्या या ठिकाणी झालेल्या आहेत या बदल्या या ठिकाणी शासनानं ज्या भरतीच्या पूर्वी करायचं असं शासन निर्देश असताना ज्या बदल्या केलेल्या आहेत त्या बदल्याचे आदेश त्या ताबडतोब निर्गमित करावेत आणि या ठिकाणी ज्या बदली इच्छुक जे शिक्षक आहेत ते राहिलेले इच्छुक आहेत कारण ज्या शिक्षकांवर अन्याय झालेला आहे अनेक वर्ष ते विस्थापित होऊन काही शिक्षक या ठिकाणी अवघड क्षेत्रामध्ये गेले आहेत आमची मागणी सातत्याने आम्ही मागणी करत होतो की जे रँडम राऊंडमध्ये आहेत विस्थापित आहेत जे गैरसोयीमध्ये आहेत अनफिट फॉर लेडीजवर ज्या लेडीज आमच्या महिला भगिनी ज्या अनफिट फॉर शाळेमध्ये काम करतात ज्या ठिकाणी ज्या शाळा महिलांसाठी काम करण्यासाठी योग्य नाहीत अशा शाळांमध्ये ज्या महिलांचे अर्ज या ठिकाणी विकल्प आलेले आहेत ते विकल्पाचा आपण विचार करावा आणि आंतरजिल्हा बदली होऊन जाणाऱ्या 147 शिक्षकांना कार्यमुक्त करून तो बदलीचा टप्पा या ठिकाणी राबवावा पेडणेतील रेल्वे बोगद्यात पाणी काढण्यासाठी युद्ध पातळीवरती काम सुरू आहे
आप आ जाए हैं। हाँ, कब तक क्लीन होगा, ऐसा कुछ इन्फॉर्मेशन है आपको? अभी का टाइम लगेगा सर, कहाँ? 2-3 दिन करने टाइम लगेगा। हो ना, उतना लग जाएगा पूरा क्लीन होने तक। ओके ओके। आप लोग कितना मजदूर है अंदर? 800 रुपये। ओके, थैंक यू। 800 मजदूर है? 800 है? 300 होगा। ओके ओके। नमस्कार, हांव आसा मालपे पेडणे हांगा आसा आनी तुमी पळयता सिच्युएशन आसा गंभीर आसा। आतां मेरेन अजून काम जे आसा युद्ध पातळीचेर सद्या काम सुरू आसा। एकंदर हांगा सिच्युएशन पळयलें जाल्यार केन्ना रेल्वे जे आसा स्टार्ट जातले हे सांगपाक कठीण आसा। सद्या हांगा युद्ध पातळीचेर काम आसा, ते कामगार आसात पिशवीन माती भरून व्हरपाचें काम जे आसा सुरू आसा। आनी सद्या जे कोंकण रेल्वे जे आसा सगळे रेल्वे स्टॉप केल्ले आसा। सावंतवाडी हांगा सद्या येरादारी जी आसा सद्या बंद आसा, त्या खातीर आतां सांगपाचें म्हळ्यार आनी हांगा भयानक सिच्युएशन आसा आनी जे मड आसा माती आसा जमनी पोंडाच्यान वयर आयिल्ले आसा आनी ताजें काम जे आसा सद्या सुरू आसा। आमी तुमच्या मुखार घेवन येत आसा ते मातीचे जे आसा ते काडपाचें काम सद्या सुरू आसा। सांज मेरेन जातलें अशें इन्फॉर्मेशन मेळ्ळ्या, पूण हे सांज मेरेन जातलें की ना हे सुद्दां सांगपाक कठीण आसा। एकंदर हांगा सिच्युएशन जर पळयलें सांज किंवा फाल्यां सकाळी मेरेन हें काम पुराय जातलें अशें सद्या दिसपाक येता। स्टुडंटा खातीर पेडणेच्या मकबूल माळगी मनी। बांदा येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण होऊन दातांचे डॉक्टर अनिश स्वार यांच्या दवाखान्याच्या पायऱ्यांचा बेस वाहून गेला। या जिन्याचं मोठं नुकसान झालं आहे। बांदा येथे झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण होऊन दातांचे डॉक्टर अनिश स्वार यांच्या दवाखान्याच्या पायऱ्यांचा बेस वाहून गेला। या जिन्यांचं मोठं नुकसान झालंय। जवळपास 4 लाखांचं नुकसान यात झालंय। सुदैवाने यात कोणतीही हानी झाली नाही। दरम्यान पायऱ्या नसल्यामुळे पुढील 15 दिवस दवाखाना बंद ठेवण्याचा निर्णय डॉक्टर स्वार यांनी घेतलाय। 2 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसात ही घटना घडली। बाजूला असलेल्या ओळात पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे ही घटना घडली। शासनाकडून याचा पंचनामा देखील करण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदारांनी दिली। मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वात कमी कागदपत्र असलेली आणि सहज सोप्या पद्धतीने अर्ज भरू शकू अशी योजना आहे। त्यामुळे जिल्ह्यातील महिलांनी या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी केलं आहे। आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक आहे। लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2,50,000 पेक्षा जास्त असता कामा नये। आता आवश्यक कागदपत्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये शासनाने एकदम सुटसुटीत योजना केली, सुटसुटीत फॉर्म देखील सुटसुटीत केलेला आहे आणि एकदम सोपं काम यामध्ये आहे। एक आधार कार्ड सर्व पात्र महिलांनी अर्जामध्ये आधार कार्डावरील नाव नमूद करायचं। म्हणजे आधार कार्ड जसं नाव टाईप झालेलं आहे, नाव पत्ता त्याप्रमाणे नमूद करायचं। 2 आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला। आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, सगळ्यात महत्वाचं हे आदिवासी प्रमाणपत्र प्रत्येकाने तहसील ऑफिसला जाऊन आदिवासी डोमिसाईल दाखला घ्यावा अपेक्षा नाही। ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे व केसरी रेशन कार्ड आहे म्हणजे 15 वर्षापेक्षा जास्त मुदत आहे अशा पात्र महिला रेशन कार्डाची झेरॉक्स जोडली तरी चालते। रेशन कार्डाची झेरॉक्स म्हणजे पहिला रजिस्ट्रेशन पान असतं, शेवटला कुटुंबाची माहिती असते आणि त्यावर आपल्या वयामध्ये समजू शकतं। त्यामुळे प्रत्येक वेळी तरी हे जोडले करते। जर मतदारात ओळखपत्र असेल तर ते जोडायचं आहे, जर त्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र असेल तर ते जोडायचं आहे, शाळा सोडण्याचा दाखला असेल तर ते जोडायचं आहे। परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड सगळीकडे आपण दिलेले, त्यामुळे ती कुठलीही अडचण येणार नाही। आणि या अनुषंगानं जर अजून पात्र महिला काय असतील, जर रेशन कार्ड जरी नसेल ते देखील आम्ही देण्याची व्यवस्था केलेली आहे। महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचा जन्म दाखला, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र हे मिळू शकते आपल्याला। उत्पन्न प्रमाणपत्र 2,50,000 पिवळे आणि रेशन कार्ड दाखला काय उत्पन्न दाखला देण्याची आवश्यकता नाही। रेशन कार्ड जोडलं ते आपल्या घरात असतं, रेशन कार्ड जोडलं ते होऊ शकतं। 8,000 हमीपत्र त्या फॉर्म मध्येच आहे, त्या फॉर्मची सही करायची। बँक पासबुक, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत पाहिजे।
जेणेकरून हे पैसे डीबीटी दिले जाणार त्यामुळे IFC कोड हे सगळं परफेक्ट आपल्याला भरता यावं म्हणून ते बघा. हा नंतर फोटो हे जे ऍप आता आहे नारीदूत ऍप आहे त्यामध्ये फोटो ऑन द स्पॉट घ्यायचा आहे आणि त्या फोटो देखील ऍपने व्यवस्था केलेली आहे. आता ह्यात अपात्र कोण तेही समजा ज्यांचं उत्पन्न ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2,50,000 पेक्षा जास्त आहे ते अपात्र होणार. ज्या कुटुंबातील सदस्य आयकर जात आहे ते अपात्र होणार. या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार राज्य सरकार किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत आहे तथापि रुपये 2,50,000 पर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य कार्य असलेले कर्मचारी व स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतात. सदर लाभार्थी महिलेने शासनाने इतर विभागामार्फत घेण्यात येणारे आर्थिक योजना दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ देत असेल तर तुम्हाला पण हा प्रश्न येणार मला की ज्या महिलेला आता आपण संजय गांधी आपल्या संजय गांधी 2 योजना आहेत त्यामध्ये आपण 1,500 रुपये महिलांना देतो. ज्यांना 1,500 पेक्षा जास्त लाभ मिळतो ऑलरेडी मिळतो 1,500 तर त्या महिला ह्यामध्ये येणार नाही. ज्यांच्याकडे सदस्य विद्यमान माझे खासदार किंवा आमदार आहेत ज्यांच्याकडून सदस्य भारत सरकार राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष संचालक सदस्य व ज्यांच्याकडे 4% वाहन ट्रॅक्टर होतो त्यांच्याकडून सदस्यांचे नाव नोंदवलेलं आहे. ही आहे योजनेचं स्वरूप आहे. आता आपल्या जिल्ह्यामध्ये आपण ह्याच्या बाबतीत माझ्या काल गेले 2-3 दिवसांच्या मीटिंग पण झालेले आहेत. योजनेच्या आधी आम्ही सर्व CDPO सर्व CDPOची BDOची तहसीलदार तालुक्याचे सर्व अधिकारी आहेत मीटिंग आम्ही रचना अशी आहे त्यामध्ये की अंगणवाडी सेविका अंगणवाडी परिवेशिका म्हणजे ग्रामसेवक तलाठी सर्व जणांचं काम करत आहे. यामध्ये आता आपण जिल्ह्यामध्ये आपल्या फॉर्मची अवेलेबिलिटी मोठ्या प्रमाणात आहे. आता आम्ही ऑनलाईन मध्ये फॉर्म भरत असताना ऑनलाईन मध्ये फॉर्म भरत असताना आपण प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर एक सुविधा केंद्र केलेलं आहे आणि आमच्या अंगणवाडी सेविका त्यांना जो एरिया दिलेला आहे या ठिकाणी जाऊन घरोघरी बसून ते फॉर्म भरून घेत आहे आणि त्या तो फॉर्म भरून घेत आहे आणि कुठे कुठली अडचण आली तर ते अडचण असं आपण कुठली आलेलं नाही पण फॉर्म भरण्यात त्यामुळे माझ्या आपण सर्वांना विनंती झाली केंद्र ह्या योजनेचा जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांना लाभ व्हावा याचा जरा प्रचार करतो आपल्या
मान्सून हंगामाला सुरुवात झाल्यापासून तुळशी घाटात दररोज कोसळणाऱ्या दरडी साफ करण्याकरता प्रशासनास आपली ताकद व वेळ खर्च करावा लागत आहे। राष्ट्रीय महामार्गाचे रस्ता रुंदीकरणाचे कामासाठी 12व्या शतकापासूनचे ऐतिहासिक संदर्भ लाभलेल्या मंडणगड किल्ल्याच्या डोंगराच्या पायथ्याशी यंदा 17 ठिकाणी उत्खनन करण्यात आलं आहे। याचं कारण म्हणजे तुळशी घाटातील जुना रस्ता किल्ल्याच्या पायथ्यानं डोंगराला किमान 15 वळसे घालून पूर्ण होतो। यंदा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाच्या प्रयोजनार्थ अनेक ठिकाणी वाकणे रुंद करण्यासाठी याचबरोबर रस्ता खोदण्यासाठी डोंगराच्या बाजूने उभी खोदाई करण्यात आली आहे। जास्तीचे जमीन अधिग्रहण करावे लागू नये याकरिता प्राधिकरण व ठेकेदारांनी रस्त्याच्या जुन्या हद्दीतच किल्ल्याच्या डोंगरास उभे कटिंग केलं आहे। जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात 1,79,005 महिला आहेत आणि शहरी भागात 27,353 आहेत। अशा एकूण 2,30,711 म्हणजे बघा मी तुम्हाला 3,60,000 महिला मतदार 33% वजा केले 90,000 वजा झाली। ॲज गुड ॲज ह्या फिगरला मी पोहोचतोय। ही कुटुंब संख्या सॉरी हे बघा ही कुटुंब संख्या आहे। मी आता महिला बोलू शकतो, ही कुटुंब संख्या आहे। आता त्यातले सर्वेक्षण आमचं किती पूर्ण झालंय? 2,33,000 कुटुंब संख्येपैकी सर्वेक्षण पूर्ण झाले कुटुंब आमची 75,151 झाले आणि त्यापैकी लाभार्थी सर्वेक्षणाला पात्र लाभार्थी संख्या 61,484 आणि आज आपल्याला ऑफलाईन आज स्वीकारली गेली ग्रामीण आणि शहरी भरून 20,654 आणि ऑनलाईन किती भरले 3,233 आणि या ठिकाणी असं आहे एखाद्या लाभार्थीने आपली माहिती स्वतःहून जरी ऍपवर भरली तरी देखील चालतं आणि त्यांनी भरावी अशी जास्त अपेक्षा आहे। जर महिलांनी स्वतःहून मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत हे ऍप जर अँड्रॉइड मोबाईल आपण डाउनलोड करून घेतलं तर त्या त्यांनी भरलं तरी काही हरकत नाही। सगळीकडे आरोग्य सेवक वगैरे आहेत का पूर्ण क्षमतेने की रिक्त पद आहेत? काय नाही, थोडीशी रिक्त पदं आहेत आपल्याकडे, पण आता कसं झालंय आपल्याकडे समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, आरोग्य सेविका आहेत, आशा स्वयंसेविका आहेत, अशा आता आपल्या पूर्ण फील्डवर काम करतात, अंगणवाडी वर्कर्स आहेत। हे सगळ्यांच्या मदतीनं आपण संयुक्तिक काम करतो इथे। म्हणजे रिक्त पदं तर आहेत जिल्ह्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती, म्हणजे अगदी वैद्यकीय अधिकाऱ्यापासून ते खालच्या फील्ड वर्करपर्यंत बऱ्यापैकी रिक्त पद आहेत। तरी पण आपण कुठे रिक्त पदांचा परिणाम या गोष्टीवर होऊ देत नाही। जिथे रिक्त पद आहेत तिथे बाकी ठिकाणी जिथे ॲडिशनल आहेत किंवा आपले कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांची मदत घेऊन आपण ते काम पूर्ण करतो। कोकण रेल्वे मार्गावर पेडणे इथे टनलमध्ये पाणी आल्याने कोकण रेल्वे मार्गावरील सर्व वाहतूक ठप्प झाली आहे। ही वाहतूक ठप्प होण्याचा परिणाम प्रवाशांवर झालेला आहे। खरं म्हणजे आपल्याला माहीत असेल की कोकण रेल्वे म्हणजे ठाण्यापासून ते पूर्ण साऊथपर्यंत जाणारी अशी रेल्वे मार्ग आहे। या मार्गावरून दररोज बऱ्याच गाड्या प्रवास करत असतात। मात्र अशाच वेळी या पावसाच्या स्थितीमुळे टनलमध्ये पाणी भरल्याने हा मार्ग आता सध्या बंद झालेला आहे। या सर्व स्थितीमुळे बऱ्याच गाड्या रद्दही करण्यात आलेल्या आहेत। यामध्ये वंदे भारत असेल, जनशताब्दी असेल, मांडवी असेल अशा सर्व गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत। आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हणजे बरोबर 6:35 वाजता एक रेल्वे इथून मुंबईच्या दिशेने गेलेली आहे, ती म्हणजे सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेस ही एकमेव रेल्वे या ठिकाणून गेलेली आहे मुंबईच्या दिशेने। त्यामुळे काही जणांना तरी आपला गंतव्यस्थानी जाणं शक्य झालेलं आहे। पावसाचा जोर आज बऱ्यापैकी थांबलेला आहे, त्यामुळे रेल्वे मार्गावरील काम लवकरात लवकर होईल अशी आशा आहे आणि त्यानंतर या मार्गावरील पुन्हा रेल्वे ही सुरळीत सुरू होईल। आत्ता जर आपण सगळीकडे पाहिलं तर सगळा शुकशुकाट आहे या रेल्वे स्टेशनवर। हे आपलं सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे आणि यावर पूर्णपणे आपल्याला शुकशुकाट दिसत आहे। कोणतीही गाडी येताना दिसत नाही किंवा कोणतीही गाडी येताना दिसत नाही आहे अशी स्थिती आहे। त्यामुळे प्रवाशांचे मात्र फार हाल झालेले आहेत। त्या प्रवाशांचे हाल होऊ नयेत म्हणून जिल्हा प्रशासनाने प्रवाशांचे कोणतेही हाल होऊ नये यासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे।
जिल्हाधिकारी किशोर तावडे त्याचप्रमाणे निवासी जिल्हाधिकारी मच्छिंद्र सुट्टे यांनी एसटीची व्यवस्था या सर्व प्रवाशांना केलेली होती आणि अशामुळे प्रवाशांचे हाल झालेले नाहीत। मात्र प्रवाशांना वेळेत कोकण रेल्वेकडूनही हवी ती माहिती मिळत असल्याने प्रवासी आपल्याला मुंबईला किंवा कुठे प्रवास करायचा असेल तर ते बसचा मार्ग शोधत आहेत। अशा स्थितीमध्ये आत्ताची ही कोकण रेल्वे मार्ग आहे सगळा सुखसुखाट आहे सगळीकडे। लवकरच हा मार्ग पुन्हा सुरळीत होईल यासाठी कोकण रेल्वे प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत। कोकण लाईव्हसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग नगर। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। अखेर ओव्हरलोड वाहतुकीवर कारवाई। पेडणेत रेल्वे बोगद्यातलं पाणी काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व पात्र महिलांनी घ्यावा, जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची। पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज। कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।